नमस्कार मित्रांनो, आज आपण सहस्त्रकुंड धबधबा पाहण्यासाठी जात आहोत आणि हा ब्लॉग नक्कीच तुम्हाला आवडेल. कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारे माझे व्हिडिओज पाहत थँक्यू. नांदेडपासून सहस्त्रकुंडला जाण्यासाठीचा रस्ता खूप छान आहे. फक्त हिमायतनगर या ठिकाणी थोडासा कच्चा रस्ता आहे. शेवटी आपण सहस्त्रकुंड या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. सुरुवातीलाच मोठे प्रवेशद्वार आपल्याला पाहायला मिळेल. इथून आपल्याला चालत सहस्त्रकुंड धबधब्यापर्यंत पोहोचायचं आहे. फक्त थोड्याच अंतरावरती आपल्याला हा धबधबा पाहायला मिळेल. रस्त्याच्या उजव्या बाजूलाच आपल्याला 4 व्हीलरसाठी पार्किंगची व्यवस्था केलेली पाहायला मिळते. तिथे तुमची कार तुम्ही पार्क करू शकता. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना वेगवेगळ्या प्रकारची दुकाने आपल्याला पाहायला मिळतात. त्या ठिकाणी लहान लेकरांच्यासाठी खेळण्याच्या वस्तू तसेच काही हॉटेल्स सुद्धा आपल्याला दिसतात, जेणेकरून तिथं बसून तुम्ही खाण्याचा आस्वाद लुटू शकता. थोड्याच वेळात आपली आतुरता संपणार आहे व मनोहर आणि अतिप्रभावी अशा सहस्त्रकुंड धबधब्याचे आपले दर्शन होणार आहे. आणि हा असतो सहस्त्रकुंड धबधबा, लोकांना आकर्षित करणारा धबधबा. हा धबधबा खूप मोठा असल्यामुळे या धबधब्याच्या जवळ आपण जाऊ शकत नाही, परंतु हा धबधबा पाहण्यासाठी व याचा आस्वाद लुटण्यासाठी येथे एका पुलाची व्यवस्था केलेली आहे. त्या पुलावरून जाऊन आपण हा धबधबा मनसोक्तपणे पाहू शकतो. अशा प्रकारे पुलाची व्यवस्था येथे केलेली आहे. या पुलावरून आपण चालत जाऊन या धबधब्याचे दर्शन आपण मनसोक्तपणे घेऊ शकतो. या पुलावर 2 ठिकाणी धबधबा पाहण्यासाठी सुंदर व्यवस्था केलेली पाहायला मिळते. आता आपण सुरुवातीला जो स्पॉट आहे त्या ठिकाणी जाऊन धबधब्याचे दर्शन घेणार आहोत.
हा पहिला स्पॉट आहे. इथून आपण धबधब्याचे दर्शन घेऊ शकतो व इथे काही वेळ बसून आपण हा धबधबा पाहून एन्जॉय सुद्धा करू शकतो. यानंतर आपण पहिल्या स्पॉटवरून दुसऱ्या स्पॉटकडे जात आहोत, जेणेकरून पुन्हा एकदा संपूर्ण धबधब्याचे आपल्याला दर्शन होईल. आपण आता धबधबा पाहण्याच्या दुसऱ्या स्पॉटवरती जात आहोत. समोर हा पूल दिसत आहे. हा पूल दुसऱ्या स्पॉटकडे आपल्याला घेऊन जात आहे. धबधबा पाहण्याचा हा दुसरा स्पॉट आहे. इथे सुद्धा बसण्याची व्यवस्था आहे. इथं तुम्ही बसून धबधब्याचं दर्शन घेऊ शकता. त्याचप्रमाणे येथे तुम्हाला फोटोग्राफर सुद्धा भेटतील आणि तुम्ही त्यांच्याकडून सुंदर फोटो काढून घेऊ शकता. या स्पॉटवरून आपल्याला संपूर्ण सहस्त्रकुंडचा धबधबा पाहायला मिळतो. किती अप्रतिम दृश्य आपल्याला या धबधब्याचे पाहायला मिळत आहे. आणि हा धबधब्याचा खाली वाहत जाणारा प्रवाह.
आपण आता आलेल्या पुलावरून परत माघारी जात आहोत. पुढं आपल्याला समोर दिसत आहे तिकडूनच आपण इकडे आलेलो होतो. थोडे पुढे गेल्यास डाव्या हाताला सुद्धा एक रस्ता आपल्याला पाहायला मिळेल. पुढून डाव्या हाताला आपल्याला वळायचे आहे. डाव्या हाताला आपल्याला एक मोठी लोखंडाची फ्रेम आपल्याला दिसेल. त्या लोखंडाच्या फ्रेमवरती पायऱ्या सुद्धा आहेत. त्या पायऱ्यांच्या वरती चढून जाऊन उंचावरून आपण सहस्त्रकुंड धबधब्याचे दर्शन घेऊ शकतो. अशा प्रकारे ही लोखंडी फ्रेम तयार केलेली आहे आणि अशा या पायऱ्या आहेत. या पायऱ्यांच्या वरतून आपल्याला चढून जायचे आहे व या सहस्त्रकुंड धबधब्याचे दर्शन घ्यायचे आहे. तर चला आपण वरती जाऊ आणि वरतून उंचावरून हा धबधबा कसा दिसतो ते पाहू. खूप सुंदर आणि अतिमोहक धबधब्याचे दर्शन इथून आपल्याला दिसेल. इथून आपल्याला संपूर्ण धबधबा पाहायला मिळतो आणि त्याचप्रमाणे धबधब्याच्या आसपासचा परिसर सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. वरतून सुंदर धबधब्याचे दर्शन आपण पाहिलेलेच आहे. आता आपण खाली उतरून जात आहोत. इथून आपण पुन्हा ब्रिजकडे सुद्धा जाऊ शकतो आणि पुन्हा धबधबा पाहू शकतो. आणि त्याचप्रमाणे समोर जो सिमेंटचा रोड आपल्याला पाहायला मिळत आहे तिकडून आपण सुद्धा मेन गेटकडे पोहोचू शकतो.
आता आपण सुरुवातीला जे दुकान आपण पाहिले होते त्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. इथे तुम्ही लहान लेकरांच्यासाठी काही खेळण्याच्या वस्तू घेऊ शकता किंवा तुम्हाला जर भूक लागली असेल तर स्नॅक्स सुद्धा इथे तुम्ही करू शकता. रस्त्याच्या दोन्ही बाजूला तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची दुकाने पाहायला मिळतील. तिथे बसून तुम्ही खाण्याचा आनंद लुटू शकता आणि वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू सुद्धा खरेदी करू शकता. आशा आहे माझा हा सहस्त्रकुंडचा ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल. कृपया लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि माझे चॅनेल सबस्क्राईब करा.